So let's see today metabolism simplified by Revati Reddiar. Now, what is the metabolism simplified? Whenever you see or hear a word metabolism, you should have an imagination what is the process that occurs in our body. मेटाबॉलिझम आज का आपण बघणार आहोत, कारण की तुम्हाला कळलं पाहिजे की हा मेटाबॉलिझम वर्ड ऐकल्या तुम्हाला एक दृश्य यायला पाहिजे की नेमकं बॉडीमध्ये असं काय घडत राहते जेणेकरून ते मेटाबॉलिझम इझिली प्रोसेस होईल. कळालं? चला, फॉर दॅट वी वॉन्टेड टू नो द डायजेस्टिव्ह सिस्टीम. इन डायजेस्टिव्ह सिस्टीम वी हॅव अ माउथ पार्ट अँड देन वी हॅव अ फूड पाईप part, and then there are different organelles which is very important for digestion. For example, stomach, spleen, then pancreas, small intestine, large intestine, liver, etc. This helps us in a proper digestion. त्यासाठी आपल्याला कळायला पाहिजे की डायजेस्टिव्ह सिस्टीम काय असते. डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजेच अन्न पचन संस्था. ठीक आहे, आता त्याच्यासाठी आपल्याला तोंडचं पार्ट लागते, मग अन्ननलिका लागते आणि बाकीचे पार्ट्स लागतात जेणेकरून प्रॉपर डायजेशन होणार. त्याच्यामध्ये आपल्याला छोटे आतडे, मोठे आतडे, लिव्हर, स्प्लीन, पॅनक्रिया आणि पोट हे घटक लागत असतात प्रॉपरली डायजेशन होण्यासाठी. नाव वेन वी टेक अ फूड मटेरियल इन टू द माउथ, माउथ हॅज अ ग्लँड कॉल्ड ॲज सब mandibular gland. This gland is very important for the secretion of a saliva. Saliva helps us in moisturizing the food which we take inside the mouth so that we can chew it properly. As well as this gland is very important for the secretion of amylase enzyme. This amylase enzyme breaks down the starch molecule which is present in the food. Mostly starch molecule is present in the food which is taken from the source plant. ओके, आपण ज्या वेळेस घास घेतो त्या घासामध्ये जर पाणी नसेल तर आपल्या तोंडामध्ये एक ग्लँड असते, ते ग्लँड काय करत असते, लाळ सिक्रीट करत असते. त्या लाळीमुळे काय होऊन जातं, जे पण सुकं जेवण असेल किंवा मग जे पण जेवण किंवा घास घेणार असेल आपण, तर ते घास आहे ना ओलसर होऊन जाईल आणि आपल्याला प्रॉपरली चावता येईल. जसं चावत असतो तसंच आपल्या फूडमध्ये ना स्टार्च नावाचा घटक जास्त असते जर आपण ते व्हेजिटेरियन सारखं खात असेल तर. फॉर एक्झाम्पल, जर आपण झाडातून घेतलेलं असेल फूड तर त्याच्यामध्ये स्टार्च कंटेंट खूप जास्त असेल. मग त्या ग्लँड थ्रू आहे ना एक एन्झाईम सिक्रीट होत असते, त्याचं नाव आहे अमायलेज एन्झाईम, जे खूप इम्पॉर्टंट आहे स्टार्च नावाच्या घटकाला छोट्या छोट्या पार्ट्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी. ठीक आहे, so we have to chew the food properly so that all the saliva which has amylase enzyme will get incorporated with the food which is ingested, and that food will get degraded, the starch molecule will get degraded properly. आपण का जास्त वेळ चावलं पाहिजे, कारण की आपल्या ग्लँडमधून एक एन्झाइम सिक्रीट होत असते अमायलेज, ती अमायलेज एन्झाइम त्या घासाबरोबर मस्त मिसळून जाईल जेणेकरून जे पण स्टार्च मॉलिक्युल प्रेझेंट असेल ते प्रॉपरली डिग्रेड होईल. इफ वी डोंट च्यू प्रॉपरली दॅन द सलायवा विल हॅव अ लेस अमाऊंट ऑफ अमायलेज एन्झाइम, अँड वेन वी टेक अ ग्लप ऑफ अ फूड डिरेक्टली into the stomach, then you that food will not have a disintegrated starch molecule. जर आपण फास्ट खाल्लं तर काय होऊन जाईल की सलायवा जास्त निघणार नाही, सलायवा जास्त निघाला नाही तर सलायवामधला तो एन्झाईम निघणार नाही, एन्झाईम निघाला नाही तर जे पण स्टार्च मॉलिक्युल आहे ते जास्त करून आहे ना डिग्रेड झालेलं नसणार, आणि मग आपण फास्ट खाल्ल्यामुळे तसंच तसं स्टार्च कुठे जाईल, स्टमकमध्ये जाईल, आणि ते स्टमकला खूप वेळ लागेल ज्याने जे छोट्या छोट्या मॉलिक्युलमध्ये कन्वर्ट करेल फूड मटेरियलला. सो इफ द वी यू ईट व्हेरी फास्टली दॅट फूड विल हॅव टू टेक अ मच मोर लॉंगर टाईम बाय द स्टमक टू डिग्रेड इट. Now once the food is chewed properly, it goes to the stomach, and stomach has a hydrochloric acid, that is HCl, having a pH lower, that is 3 pH only. This pH is very important to disintegrate each and every food particles which comes through the mouth, and it will get converted into smaller pieces.
आपण ज्यावेळेस जेवण करतो त्यावेळेस घास जसं गिळलं की ते पोटात जातं, त्या पोटामध्ये एक हायड्रोक्लोरिक ॲसिड असते, HCl म्हणतात त्याला. त्याचा जे pH असते ती आहे 3. ते pH 3 का आहे तर जे पण जेवण तुम्ही पोटामध्ये जाईल त्याचे जेवण आहे त्याला खूप बारीक बारीक पीसेसमध्ये कन्वर्ट करण्यासाठी त्याची गरज असते. सो वन्स द फूड इज टेकन इन टू द स्टमक द स्मॉलर pieces of the food material is done into the stomach. Now what is the smaller material? It means that when if it is a presence of a carbohydrate, the polysaccharide will get converted into disaccharide or a monosaccharide. If it is a lipid, then it will get converted into fatty acid. If it is a protein, it will get converted into smaller protein or amino acid chains. Okay, so this is the process which occurs in the stomach. Now whatever disaccharide, monosaccharide and other important nutrition is formed into the stomach, it will get started absorbed by other organs, for example spleen, then pancreas, liver, small intestine, big intestine, large intestine, etc. Okay, so why this absorption is very important? Because now that smaller disaccharide and monosaccharide is going to be get converted into energy. Okay, आता जे पण जेवण पोटात आलेलं आहे ते पोटात आल्यावरती छोटे छोटे पार्टिकल्समध्ये कन्वर्ट होत असतात. आता जर ते कार्बोदक असेल तर ते पॉलिसॅकराइडचं कन्वर्जन होणार आहे डायसॅकराइड अँड मोनोसॅकराइडमध्ये, जर ते लिपिड असेल तर फॅटी ॲसिडमध्ये होणार, जर ते प्रोटीन असेल तर फॅट स्मॉलर प्रोटीन किंवा स्मॉलर वेट प्रोटीन का किंवा मग आपण अमिनो ॲसिडचे चेन्स म्हणू शकतो. ठीक आहे, जसं हे स्मॉलर सबस्टन्स बनले, आता ते स्मॉलर सबस्टन्स खूप इम्पॉर्टंट असतं कारण की ते न्यूट्रिशन असतं. मग ते काय करतात, दुसरे जे अवयव असतात ते ना ॲब्झॉर्ब करायला स्टार्ट करतात. मग त्या अवयवमध्ये पॅनक्रिया, स्प्लीन, लिव्हर, स्मॉल इंटेस्टाईन, बिग इंटेस्टाईन, दॅट इज लार्ज इंटेस्टाईन, हे सगळे कामाला लागून जातात की जेणेकरून सगळेचे सगळे जे पण छोटे छोटे मॉलिक्युल्स बनवले होते ते मॉलिक्युल्स ॲब्झॉर्ब होऊन जाईल. You have to remember that the liver is a absorptive tissue, but it absorbs toxic material, but the normal nutrition is then put into the other organelles. Okay, जर लिव्हर आपण कंपेअर केलं तर लिव्हरमध्ये टॉक्सिक सबस्टन्सेस जे असतात तेच फक्त ॲब्झॉर्ब होत असतात, पण जे नॉर्मल सबस्टन्सेस आहे जे न्यूट्रिशन आहे ते बाकीच्या अवयवामध्ये पाठवून देतात आणि तिथून मग ते ॲब्झॉर्ब होणार आहे. नाव आय विल टॉक अबाउट द स्मॉल इंटेस्टाईन, बट द मॅकॅनिझम ऑफ ऑब्झॉर्प्शन इज सिमिलर इन द पॅनक्रिया, स्प्लीन ऑर एनी absorptive organ. So let's see the small intestine. You can see this small intestine. Okay, small intestine are a tube like structure. It is convoluted and it is longer than our height. Okay, apla jo छोटा आथडा असतो तो छोटा आथडा आपण बघणार आहोत का बरं, कारण की सगळे जे स्प्लीन असेल किंवा पॅनक्रिया असेल किंवा मोठा आथडा छोटा आथडा कोणतं पण अवयव घ्या त्याची जी ॲब्झॉर्प्शनची मेकॅनिझम आहे ना ते सेम असते. मग आपण हा स्मॉल इंटेस्टाईन बघूया, हे थोडंसं पाईपलाईक स्ट्रक्चर असतं आणि ते पाईपलाईक स्ट्रक्चरमध्ये जर आपण सरळ केलं तर त्याची हाईट आपल्या हाईटपेक्षा पण मोठी असते. ठीक आहे, now let's see the internal structure of the small intestine. So let's see the small intestine structure. If we see the small intestine, there is a layer called as muscular layer, and this muscular layer have veins as well as capillaries and arteries which takes the blood from one area to another. You can see this vein is taking the blood towards the liver, as well as there is a hollow structure called as lumen, and there is a surface in the humans that is called as villi. Okay, these cells are called as villi. When we see this villi in a bigger picture, you can see there is a villi in this surface. This villi has a property of increasing a surface area. Why? Because if there is a convolution, there is a increase in the surface area.
So this will increase the surface area, and the whatever food which enters into this layer, this food will get absorbed by this villi structure, and this food will get penetrated through semi-permeable membrane, and then it will get inserted into the veins which is present near this cell. And now in this bloodstream there will be a food material. This food material then taken from one point to the other part of the body. So if we see the one of the villi, you can see there is a microvilli present over here, and there is a cell structure present over here. So whatever food when comes upside, this will get penetrated into this cell. Whatever the energy is required by this cell will be taken from the food entering into this cell, and then this this whatever the extra food is there, it will get transported into the vessels, and these vessels will carry all the nutrient into the different sides of the body. जर आपण आहे ना स्मॉल इंटेस्टाइन बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की मस्क्युलर लेअरच्या आजूबाजूला आपल्याला ब्लड वेसल्स दिसतील. ते ब्लड वेसलमध्ये काय करतात, ते ब्लड घेऊन जातात एका जागेवरून तर दुसऱ्या जागेपर्यंत, आणि मग आपल्याला एक हॉलो स्ट्रक्चर मिळतं, एक खड्डा मिळतो. त्या खड्ड्याला म्हणतो आपण लुमेन, आणि त्याच्या सरफेसला जो सेल असतो त्या सेलला आपण म्हणतो विलाय. त्या विलायला जर आपण एक मोठ्या करून बघितला तर त्याच्यात आपल्याला असं दिसेल की हा जो सरफेस आहे हा विलायनी बनलेला आहे, आणि त्या विलायच्या मध्ये तुम्हाला काय दिसतंय, एक ब्लड वेसल दिसतंय. मग ज्या वेळेस फूड आहे ना एंटर होते, ते विलायना ॲब्झॉर्ब करते फूड, आणि मग ते सेमी परमिएबिलिटी जी प्रोसेस असते त्याला यूज करून ह्या ब्लड वेसलपर्यंत पोचवते. ते ब्लड वेसलपर्यंत पोचवलं की मग ते जे न्यूट्रिशन आहे ते एका जागेवरून दुसऱ्या जागेपर्यंत पोचवलं जातं. आता तुम्ही जर आहे ना एक विलाय बघितला तर एक विलायतला आपल्याकडे वरती एक मायक्रोविलाय दिसतोय, आणि हा मायक्रोविलायमध्ये ॲब्झॉर्प्शन होणार फूडचा, ते फूडमध्ये जाणार. फूडमध्ये गेल्यावरती हा सेल आहे ना तो त्याला जेवढं एनर्जी पाहिजे तेवढं एनर्जी क्रिएट करून घेणार, आणि जे रिमेनिंग फूड असेल ते कुठे पाठवणार, ते पाठवणार वेसल्समध्ये. वेसल्समध्ये गेल्यावरती जे फूड असतं ते कुठे जातात, पूर्ण बॉडीमध्ये जातात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात जिथे एनर्जीची गरज असते. नाव फ्रॉम द ब्लड वेसल, सपोज दिस इज अ ब्लड वेसल, ऑल द ब्लड वेसल हॅज अ न्यूट्रिशन. दिस न्यूट्रिशन दॅन अगेन गोज थ्रू अ सेमी परमिएबल मेम्ब्रेन टू द सेल, अँड सेल यू नो दॅट इट हॅज अ न्यूक्लियस, इट हॅज अ मायटोकॉन्ड्रिया, इट हॅज अ डिफरंट युनिट्स, लायझोझोम्स अँड गॉल्जी ॲपरेटर्स, देन रायझोझोम्स एक्सेट्रा. सो इट विल एंटर इन टू दिस सेल. दिस सेल विल परफॉर्म the process in which it will require ATP molecule for the growth of that organism. So once the nutrition is enter in this cell, it will go into the mitochondria. You know mitochondria, why mitochondria is important? Because there is only the process called oxidative phosphorylation takes place. In that oxidative phosphorylation there is a production of the ATP molecule occurs. Okay, so it is very important for us for oxidative phosphorylation. So here in the cytoplasm glycolysis occur, and after the glycolysis the acetyl CoA will get inserted into the mitochondria, and here there will be production of the NADH, then FADH2, then GTP, then ATP as well. This is a mitochondria. It is a outer layer, then it is a internal layer. This is called as Christis, okay, and this is the matrix which is present over here, and there is a DNA present in this area. As well as if you see a picture of this internal or a inner membrane, you will see there is a presence of F0F1 particle. This F0F1 particle is very important for production of ATP molecule via the process called as electron transport chain. आता ज्या वेळेस
जो पण फूड मटेरियल असतोय ते कुठून जात असते, ब्लड स्ट्रीम मधून जात असते. ब्लड स्ट्रीमच्या आजूबाजूला जर सेल असेल तर सेमी परमिएबल मेम्ब्रेन थ्रू हा जो फूड असतो तो सेलमध्ये एंटर करतो. सेलमध्ये आपल्याला खूप वेगवेगळे कंपोनंट्स मिळतात. ते कंपोनंट्स आहे न्यूक्लियस, मग मायटोकॉन्ड्रिया, लायझोझोम, गॉल्जी ॲपरेटर्स, रायबोझोम्स एक्सेट्रा. आपण ह्या सेल सायटोप्लाझममध्ये ग्लायकोलिसिस होताना बघतो. मग ग्लायकोलिसिसमधला जो प्रोडक्ट असतो ॲसिटिल को आहे तो कुठे जातो, मायटोकॉन्ड्रियामध्ये. मायटोकॉन्ड्रियामध्ये काय असतं बरं, हे मायटोकॉन्ड्रिया आहे, एक बाहेरचा लेअर असतो, एक मधला लेअर असतो, आणि हे जो मधला लेअर असेल त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे F0F1 पार्टिकल. हे F0F1 पार्टिकल खूप इम्पॉर्टंट आहे जेणेकरून ATP प्रोडक्शन होणार. ATP प्रोडक्शन कोणत्या प्रोसेसनी होत असते, ETC सायकलनी होत असते, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टची सायकलनी होत असते. सो दिस इज द सिम्प्लिफाईड व्हर्जन ऑफ द मेटाबॉलिझम. वी विल मीट इन अ नेक्स्ट लेक्चर विथ अ नेक्स्ट न्यू टॉपिक. ओके, थँक्यू, टेक केअर, बाय बाय.